महायुतीच्या जागा वाटपाचं घोडं 4 ते 5 जागांवर अडलं. जागा वाटपाचा गुंता कायम असल्याची फडणवीसांची कबुली. महायुतीच्या 12 जागांवरील उमेदवारांची प्रतीक्षा कायम. शांतीगिरी 7 मतदारसंघात उमेदवार देणार. शांतीगिरी महाराजांची लोकशाही मराठीला माहिती. शांतीगिरी महाराजांची ही भूमिका राजकीय पक्षांसाठी डोकेदुखी ठरणार का, याकडे लक्ष. सांगली लोकसभेच्या जागेच्या वादाचे कोल्हापुरात पडसाद. पदाधिकाऱ्यांनी थांबवला शाहू महाराजांच्या प्रचाराचा कार्यक्रम. सांगलीच्या जागेवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये कोल्हापुरात वाद. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून 5 उमेदवारांची यादी जाहीर. बारामतीमधून सुप्रिया सुळे, शिरूरमधून अमोल कोल्हेना उमेदवारी, तर निलेश लंके, अमर काळे, भास्कर भगरे नाही उमेदवार. बारामतीमधून सुनेत्रा पवारांना उमेदवारी जाहीर. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार होणार लढत. भाजप प्रवेशाचा मुद्दा अफवा पसरवल्याचा अंबादास दानवेंचा आरोप. उद्धव ठाकरेंसोबतच राहण्याचा अंबादास दानवेंनी व्यक्त केला निर्धार. बारामतीच्या रणांगणातून विजय शिवतारेंची माघार. सुनेत्रा पवारांना पुरंदरमधून 1,00,000 मताधिक्यानं निवडून देणार शिवतारेंची ग्वाही. महादेव जानकरांना राष्ट्रवादीच्या कोट्यातून परभणीची उमेदवारी. बारामतीमधून सुनेत्रा पवारांना उमेदवारी जाहीर. बारामतीत नणंद विरुद्ध भावजय सामना. वसंत मोरेंनी अंतरवाली सराटीमध्ये घेतली जरांगेंची भेट. पक्ष सोडला तरी निवडणूक लढण्यावर ठाम. लोकसभा निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवार न देण्याची मनोज रांगे पाटलांची घोषणा. ज्यांना पाडायचंय त्यांना समाजानं खुशाल पाडावं, जरांगेंचं मराठ्यांना आवाहन. राज्यात सांगली, नांदेड, हिंगोलीसह अनेक ठिकाणी अवकाळीचा तडाखा. अवकाळीमुळे सोयाबीन, तूर, हरभरा, हळद पिकांचं नुकसान. शेतकऱ्यांच्या चिंतेत भर. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.